Hello everyone, welcome to my channel Ashu's Biology. So in previous video we have completed with the topic that was reproduction in plants. So in this session, from this session we are going to start a new topic that is molecular basis of inheritance. So students, it is also one of the most interesting topic, and again I'll request you that if you have any doubt, please don't keep it in mind. Please comment it in a comment box. So let's start with this topic. Let's see the topics we are going to cover in this session are, see, basically what is DNA. Everyone knows, we have heard the DNA, full form, then what exactly the DNA is. Okay, and then we will see the discovery of DNA. In that, see, we are going to see later on the 3 experiments done by the scientists like Griffith, Avery, McCarty and Macleod's experiment, and Hershey and Chase experiment. So exactly why this experiment were done? To prove that whether the DNA is a genetic material. Now what is genetic material? One by one, let's see. Yeah, so very simple. What is DNA? DNA, the full form is deoxyribonucleic acid. So yeah, so in simple word I'll tell you DNA म्हणजे काय. बघा, एक सोपं एक्झाम्पल देते. We say that, first of all I want to say that we say that DNA it is a genetic material, or we can say the hereditary जे असतं म्हणजे आपण म्हणतो अनुवंशिकता जी असते, that occurs because of the, we say, the main important component, that is a DNA. सो फॉर एक्झाम्पल मला एक छोटंसं सांगायचं. फॉर एक्झाम्पल आपण कधीतरी म्हणतो एखाद्याच्या घरामध्ये सपोज आजोबांपासून एखाद्याला चष्मा असेल तर आई वडिलांना असतो, मग तो मुलांना येतो. Why it happens? That is nothing but what we say, that is the hereditary. And heredity carry कशामुळे होते? That is because of the DNA. Maybe the base pairs किंवा जो सिक्वेन्स आहे. आता बेस पेअर्स म्हणजे काय? इथे तुम्हाला दिसतंय. I have written, see the red, yellow, blue, green. जस्ट एक तुम्हाला कळण्यासाठी इथे हायलाइट केलंय. ॲडिनिन, थायमिन, ग्वानिन, सायटोसिन. तर हे बेस पेअर्स असतात कोणामध्ये? डीएनए मध्ये. त्यांना आपण नायट्रोजन बेसेस म्हणतो. आणि हे बेसेस एकमेकांना जॉईन करत पूर्ण काय फॉर्म होतो? हा डीएनए. आणि सिंपल मध्ये जर सांगायचं झालं डीएनएच्या स्ट्रक्चर बद्दल, हे पुढे आपण नंतर डिस्कस करणार आहे स्ट्रक्चर ऑफ डीएनए. पण इन शॉर्ट तुम्हाला आता सांगते की डीएनए, सी यू कॅन सी डीएनए कंटेन्स 2 strands, वन दिस स्ट्रँड अँड दिस इज द अदर स्ट्रँड. सो इट इज कॉल्ड एज अँटी पॅरलल. काय अँटी पॅरलल म्हणता? कारण की बघा, एक स्ट्रँडची सुरुवात 3 प्राईम पासून होते तर दुसऱ्याची 5, म्हणजे अपोजिट आहेत, ते अपोजिट रन होतात, म्हणून त्यांना काय म्हणतो? अँटी पॅरलल स्ट्रँड्स. आणि यांच्या आतमध्ये हे काय? दिज आर द बेसेस. हे बेसेस एकमेकांना कंबाईन होता. मग त्यांची पेअरिंग कशी असते? ए ऑलवेज विथ टी अँड जी ऑलवेज विथ सी. तर आता हळूहळू मी तुम्हाला पुढे डीएनएचं स्ट्रक्चर डिटेल सांगेल. इथे तुम्हाला फक्त लक्षात काय ठेवायचंय की डीएनए इट इज अ जेनेटिक मटेरियल. म्हणजे डीएनए काय होतो? पास ऑन होतो. फॉर एक्झाम्पल इन पेरेंट्स, जेव्हा त्यांना एखादं बाळ जन्माला येतं तर व्हॉट हॅपन्स, वी सी सम कॅरेक्टर्स, कोणाचे मम्मीचे कॅरेक्टर्स, मदरचे, काही कॅरेक्टर्स फादरचे असतात. सो वाय इट इज पॉसिबल? कारण की डीएनएचा काही पार्ट आहे तो काय होतो? ट्रान्सफॉर्म होतो. आणि म्हणून आपल्याला काही कॅरेक्टर्स त्यांच्या आई वडिलांसारखे येतात बेबीमध्ये, राईट? सो दॅट इज पॉसिबल बिकॉज ऑफ दिस डीएनए. म्हणूनच डीएनएला काय म्हणतो? जेनेटिक मटेरियल और हेरिडिटरी, बिकॉज ऑफ दिस डीएनए. सिम्पल. या, वन बाय वन वी विल सी द एक्सपेरिमेंट. आता बघा, या सायंटिस्ट लोकांनी काय केलंय? वेगवेगळे एक्सपेरिमेंट्स केलेत. सो वाय दे डिड द एक्सपेरिमेंट? कारण त्यांना हेच प्रूव्ह करायचं होतं की एक्झॅक्टली डीएनए हा ट्रान्सफॉर्म होतो का, म्हणजे डीएनए इज जेनेटिक मटेरियल ऑर नॉट. आणि बघा, मी बोलताना काही मराठीत, काही वेळेस थोडंसं इंग्लिशमध्ये बोलते, कारण की प्रत्येकालाच कळायला ते सोपं जावं म्हणून. दॅट इज माय पॉइंट. सो फर्स्ट वी विल सी द ग्रिफिथ एक्सपेरिमेंट. नाव द ग्रिफिथ एक्सपेरिमेंट कशावरून आलं? सो ग्रिफिथ इट इज द नेम ऑफ द, ग्रिफिथ इट इज द नेम ऑफ सायंटिस्ट. ओके, सो ग्रिफिथने काय एक्सपेरिमेंट केली? लेट्स सी what he did. See, he performed the experiment on bacterium. Now you know bacteria सगळ्यांना माहिती आहे. येस, आपण म्हणतो वेगवेगळे बॅक्टेरिया असतात, ते डिसीज कॉज करतात. सो ग्रिफिथ टूक दी बॅक्टेरियम. आणि कोणता बॅक्टेरियम घेतला त्यांनी? ही टूक, सी आय हॅव रिटन सम इन द हायलाइटेड बिकॉज दॅट इज व्हेरी इझिली, इट इज you can see and it you can remember. And see, whatever I have wrote in this in point wise, that is very important for you की तुम्हाला नोट सारखं पण होईल आणि स्पेसिफिक डायग्राम वर मी फोकस केले की तुम्हाला अंडरस्टँड व्हायला सोपं जाईल व्हिडिओ मध्ये.
Okay, so see, the Griffithनी बॅक्टेरियावर स्टडी केला and he took a bacteria that was Streptococcus pneumoniae. तर स्ट्रेप्टोकोकस निमोनिया बेसिकली काय करतो, इट कॉजेस निमोनिया, इट कॉजेस द डिसीज निमोनिया इन ह्युमन्स अँड अदर मॅमल्स ऑल्सो. तर यांनी बॅक्टेरियावर कसं एक्सपेरिमेंट केलं, म्हणजे बॅक्टेरिया यांनी काय केलं, ही टूक द स्ट्रेप्टोकोकस निमोनिया. या सो ग्रिफिथनी 2 स्ट्रेन घेतले. सी, बॅक्टेरियामध्ये जेव्हा आपण आता बघा, फॉर एक्झाम्पल आपण म्हणतो की डॉगचे वेगवेगळे स्पीशीज असतात, प्लांट्समध्ये एका प्लांटचे पण वेगवेगळे स्पीशीज असतात. फॉर एक्झाम्पल मँगो, मँगो हॅज डिफरंट व्हरायटीज, अल्फान्सो आहे, केसरी आहे, कलमी आंबा आहे, वेगवेगळे असतं, राईट. तो इन बॅक्टेरिया जेव्हा वेगवेगळे म्हणजे आपण वेगवेगळे व्हरायटीज घेतो, फॉर एक्झाम्पल असं म्हणायचं झालं तर त्यांना आपण स्ट्रेन्स म्हणतो. बॅक्टेरियामध्ये आपण काय म्हणतो, वी से द नेम वी कॉल इट स्ट्रेन्स. सो ग्रिफिथ हॅज टूक 2 स्ट्रेन्स. कोणते 2 स्ट्रेन्स घेतले, ही टूक S type of strain and R type of strain. And what are these strain? What are these strains? म्हणजे बॅक्टेरिया जे त्यांनी घेतलं, हाऊ वॉज दॅट. सी, S type of strains जे घेतलं त्यांनी, S type of strain, इट वॉज स्मूथ. S means smooth, but it was pathogenic. Pathogenic म्हणजे काय, pathogens means what? Pathogenic म्हणजे जे डिसीज कॉज करतं. इट इज व्हेरी डेंजरस, हार्मफुल, म्हणजे विरुलंट होतं ते. इट वॉज पॅथोजेनिक, और वी कॅन से बायोलॉजीमध्ये युजली विरुलंट म्हणतात. ओके, जर तुम्ही जेनेटिक्स मध्ये स्टडी करणार, दिस इज बेसिकली द टॉपिक रिलेटेड टू जेनेटिक्स, सो वी कॉल विरुलंट. बघा मी एक एक का तुम्हाला प्रॉपर एक्सप्लेन करून सांगते, बिकॉज दिस इज अ टॉपिक अ बिट न्यू टू यू. ओके, फॉर पर्टिक्युलरली फॉर द 12th स्टुडंट्स. या, सो एस टाइप ऑफ स्ट्रेन स्मूथ, पॅथोजेनिक और विरुलंट, आणि एनकॅप्सुलेटेड होता. एनकॅप्सुलेटेड म्हणजे त्याला एक कोटिंग होतं, कॅप्सूल सारखं कव्हरिंग होतं. ओके, वन बाय वन वी विल सी इन डायग्राम. And second, Griffith took R type of strain. So R means rough hota, it was non-pathogenic means non-virulent. Non-pathogenic means it was not causing any disease. And non-capsulated means it was not having any covering or capsule म्हणजे आपण म्हणतो ना covering. Okay, तर तुम्ही हे लक्षात ठेवायचं. S it was smooth pathogenic and R it was rough but non-pathogenic. Now one by one we will see with the help of diagram. Yeah, see, very simple, जे मी तिकडे सांगितलं तेच. See, what ग्रिफिथनी काय केलं, R टाइप ऑफ स्ट्रेन घेतलं आणि S टाइप ऑफ घेतलं, S अँड R टाइप. S वॉज पॅथोजेनिक स्मूथ, R वॉज रफ अँड नॉन पॅथोजेनिक. बट व्हॉट ही डिड एक्झॅक्टली, एक्सपेरिमेंट त्यांनी काय केलं या बॅक्टेरियावर. ओके, फ्रॉम बॅक्टेरिया ही टूक द बॅक्टेरिया स्ट्रेन. सो व्हॉट ही डिड द एक्सपेरिमेंट, ही टूक माईस फॉर हिज एक्सपेरिमेंट. युजली यू नो माईस घेतात एक्सपेरिमेंटसाठी. येस, सो ही टूक फर्स्ट रफ स्ट्रेन. आता मला सांगा, रफ स्ट्रेन इट इज नॉन पॅथोजेनिक. ओके, सो इट टूक रफ स्ट्रेन विच वॉज नॉन कॅप्सुलेटेड. बघा तुम्ही इथे आणि इथे जर डिफरन्स पाहिला, यू कॅन से इट डोंट हॅव एनी कव्हरिंग बिकॉज इट इज रफ स्ट्रेन, नॉन कॅप्सुलेटेड, आणि ही स्मूथ स्ट्रेन आहे. सो इट इज सी, इट हॅज अ कव्हरिंग कॉल एनकॅप्सुलेटेड और कॅप्सुलेटेड. ओके, सो ही टूक रफ स्ट्रेन, आणि रफ स्ट्रेन कशी होती, नॉन पॅथोजेनिक, आणि ती रफ स्ट्रेन ही इंजेक्टेड इन टू द माईस. आता मला सांगा, रफ स्ट्रेन आहे, नॉन पॅथोजेनिक आहे, सो द माऊस लिव्ड. माऊस काय झालं, सर्वाइव्ड. माऊस काय सर्वाइव्ह झाला. सेकंड, व्हेन ही टूक स्मूथ स्ट्रेन, स्मूथ स्ट्रेन वॉज ऑब्वियसली पॅथोजेनिक. मग माऊसला इंजेक्ट केल्यावर माऊस डाईड. ऑब्वियस आहे, पॅथोजेनिक आहे, माऊस डाईड. ओके, सी स्टेप बाय स्टेप, इट इज व्हेरी इझी टू अंडरस्टँड. जस्ट सी द व्हिडिओ व्हेरी प्रॉपरली. नेक्स्ट, he took heat killed smooth strain. Now what is the meaning of heat killed smooth strain? See, first you should know smooth strain kashi hoti, it was pathogenic. Smooth strain was pathogenic, but he used heat killed smooth strain. आता त्यांनी heat killed smooth strain यूज केली, म्हणजे हीटनी काय होतं, हीटनी काय होतं, बिकॉज ऑफ हीट. सी, फॉर एक्झाम्पल मला इथे छोटंसं तुम्हाला एक्झाम्पल देऊन सांगायचं. आपण वॉटर कधी कधी बॉईल करतो. वाय वी बॉईल द वॉटर, बिकॉज ऑफ हीट. जे वॉटरमध्ये काही मायक्रो ऑर्गॅनिझम वगैरे असतील, इट विल त्यांची डेथ होईल, राईट. सो इथे जर त्यांनी आता हीट किल स्मूथ स्ट्रेन घेतली आहे, तर स्मूथ स्ट्रेन जरी पॅथोजेनिक आहे, तर हीट केल्यामुळे इट शुड द पॅथोजेनिसिटी डिस्ट्रॉय झाली, राईट. म्हणून हीट किल स्मूथ स्ट्रेन जेव्हा माईसमध्ये त्यांनी इंजेक्ट केलं, सो माईस lived. Why? Because it was heated, त्याची पॅथोजेनिसिटी गेली, ऑब्वियस. बट द नेक्स्ट व्हेरी इम्पॉर्टंट थिंग आय वॉन्ट टू टेल, सी नेक्स्ट त्यांनी काय केलं, फोर्थ याच्यात त्यांनी रफ स्ट्रेन घेतलं, नॉन पॅथोजेनिक होतं, अँड ही टूक हीट किल स्मूथ स्ट्रेन. हे पण नॉन पॅथोजेनिक झालं का, बिकॉज हीट दिली आहे स्मूथ स्ट्रेनला. सो व्हॉट डू यू थिंक, काय झालं पाहिजे होतं इथे, माऊस शुड लिव्ह.
बट हिअर माऊस डाईड, म्हणजे इथे माऊस जिवंत राहायला पाहिजे होता, बट माऊस डाईड. वाय? सी. सो इथे प्रूफ काय दिलं ग्रिफिथनी, इथे कन्क्लूड काय केलं, लेट्स सी. या ग्रिफिथ कन्क्लुडेड, जी आर स्ट्रेन होती, Griffith what said that something have maybe transferred from this, see R strain होती आणि S, we have taken mixture, right? Here you can see R strain पण आहे आणि heat kill smooth पण आहे, but it was heat killed. So what Griffith concluded, Griffith ने काय सांगितलं की S type जे होतं heat kill H type, from that something have been transferred into R strain. म्हणूनच माऊस काय झाला, माऊस died instead of he should live. तर काय ट्रान्सफॉर्म झालं, सो द ट्रान्सफॉर्मिंग प्रिन्सिपल, सी मी एकदम हायलाइट केलंय, द ट्रान्सफॉर्मिंग प्रिन्सिपल असा वर्ड यूज केलाय, ही यूज द वर्ड ट्रान्सफॉर्मिंग प्रिन्सिपल. सो ही सेड दॅट समथिंग हॅव बीन ट्रान्सफॉर्म फ्रॉम एस टू आर अँड सो माउस डायड, अँड ही सेड दॅट वॉज नथिंग बट द DNA. So according to Griffith, he proved in this way. Okay, simple to understand. Okay, now next we will see the another scientist. So next scientist came Avery, McCarty and Macleod's experiment. आता हे तीन काय, this is the name of a scientist. So what this scientist said, see first we will see some introduction and then we will see the experiment as such in diagram. So after the 10 years of research, एक स्टोरी सारखं सांगते तुम्हाला. एव्हरी, मॅकार्टी, मॅक्लिओडनी काय केलं, 10 वर्ष खूप रिसर्च केला. तुम्हाला माहिती एक सायंटिस्ट आलं की दुसरं त्याच्यावर काहीतरी रिसर्च करणार, परत तिसरं सायंटिस्ट. एका पर्टिक्युलर टॉपिकवर असं नाहीये की ओनली अ पर्टिक्युलर एकच सायंटिस्ट वर्क करतो, मेनी सायंटिस्ट वर्क. सो आफ्टर ग्रिफिथ काहींनी पॉइंट आउट काहीतरी काढले असतील, म्हणून एव्हरी, मॅकार्टी अँड मॅक्लिओड did the experiment on this same to prove that DNA is a परत काय जेनेटिक मटेरियल आहे. म्हणजे काय की डीएनएच असं आहे की जे हेरिडिटी मध्ये काम करतं, जे पास होतं एकामधून दुसऱ्यामध्ये. ओके, तर आफ्टर 10 years ऑफ रिसर्च हे सायंटिस्टनी पहिले दे फाउंड फर्स्ट एव्हिडन्स. अँड एव्हिडन्स व्हॉट एव्हिडन्स म्हणजे काय, त्यांनी पहिले प्रूफ काढलं की टू प्रूव्ह दॅट दे गॉट सम प्रूफ टू प्रूव्ह दॅट डीएनएच काय जेनेटिक मटेरियल आहे, म्हणजे तोच काय ट्रान्सफॉर्मिंग प्रिन्सिपल आहे. पण यांनी काय केलं, सी दे टूक ॲज सच दे टूक दी एस स्ट्रेन पण त्यांनी घेतला स्मूथ ॲज वेल ॲज रफ स्ट्रेन, बट विथ दिस दे टूक द प्युरिफाईड डीएनए, आरएन, प्रोटीन्स घेतले. त्यांनी काय केले, काही प्रोटीन्स घेतले, काही आरएनए घेतले, काही डीएनए घेतले इन ट्यूब. ऑल दिस थिंग्स एक्सपेरिमेंट्स आर डन इन ट्यूब. आय विल शो यू विथ द हेल्प ऑफ डायग्राम. अँड व्हेरी इम्पॉर्टंट टू नोट डाऊन, दे टूक दी एन्झाईम्स. आता बघा कोणकोणते एन्झाईम्स, एक लक्षात ठेवा, whenever at the end there is ASE, it is the name of enzyme. It is a basic kind of hint. Okay, so they took the enzyme protease. आता what is the function of this protease? It is a protein digesting enzyme. म्हणजे तो कोणाला, जर प्रोटीन असेल सॅम्पल मध्ये तर प्रोटीएज जर आपण टाकलं, प्रोटीएज एन्झाईम जर आपण ऍड केला तर व्हॉट विल, इट विल डिस्ट्रॉय द प्रोटीन, इट विल डायजेस्ट. ओके, तसंच त्यांनी अजून एक एन्झाईम काय घेतला, आरएनएज. आता आरएनए जर सॅम्पल मध्ये टाकला तर तो कोणाला डायजेस्ट करेल, आरएनए ला काढून टाकेल, आरएनए ला डायजेस्ट करेल. तसंच थर्ड एन्झाईम दे टूक दॅट वॉज डीएनएज. नाउ इफ वी ऍड डीएनएज इन द सॅम्पल, तो काय करेल, डीएनए ला डायजेस्ट करेल, डीएनए ला काढून टाकेल, तिथून डिस्ट्रॉय करेल. ओके, सो दिस ऑल थिंग्स कोणी घेतले, एव्हरी, मॅकार्टी अँड मॅक्लिओड. आता काय केलं एक्सपेरिमेंट, लेट्स सी. या व्हेरी इम्पॉर्टंट, डोंट गेट कन्फ्युज अँड डोंट रीड ऑल दिस थिंग्स, जस्ट सी व्हॉट आय एक्सप्लेन. ओके, so see what they did in the, they took total how many tubes, 1 2 3 4. Now how I will tell you, in this it was just a kind of control. In this tube there were all the samples. Okay, yeah, the sample was there. Yeah, the sample was added into this filtrate, see, which contains R as well as S, both the strains. Okay, and when they added, they saw here the transformation occurs. Here they added all the things. Here there was DNA, protein, RNA, everything was there, right? And yeah, and this DNA and this sample was added ह्या फ्लास्क मध्ये ऍड केलं, ज्याच्यात काय R पण स्ट्रेन आणि S पण फिल्ट्रेट आहे. बट इथे काय झालंय, ट्रान्सफॉर्मेशन झालंय. ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे काय, मी आता सांगितलं, ट्रान्सफॉर्मिंग प्रिन्सिपल म्हणजे काहीतरी पास झालंय. ट्रान्सफॉर्मेशन occurs means, yeah, here the S contains active factor असं लक्षात आलं. S contains something active factor. here लक्षात ठेवा एवढं की इथे ट्रान्सफॉर्मेशन झालं. सी सेकंड त्यांनी काय केलं, सेकंड याच्यात त्यांनी सेकंड सॅम्पल मध्ये पण काय काय होतं, प्रोटीन, आरएनए, डीएनए, बट इन दिस दे ऍडेड व्हॉट, प्रोटीएज.
म्हणजे या सॅम्पल मधनं काय डिस्ट्रॉय होईल, काय डायजेस्ट होईल, प्रोटीएज मीन्स इट विल डायजेस्ट प्रोटीन. म्हणजे इथे स्टील RNA आणि DNA आहे, राईट. स्टील हिअर ऑल्सो जस्ट रिमेंबर दिस थिंग, इथे पण काय झालं, ट्रान्सफॉर्मेशन अकर्ड. म्हणजे इथे पण काहीतरी ऍक्टिव्ह फॅक्टर आहे. अजूनपर्यंत आपल्याला एवढं तर कळलं की प्रोटीएज ऍड केलं म्हणजे प्रोटीन जरी टाकलं आणि प्रोटीएज टाकलं म्हणजे प्रोटीन डायजेस्ट झाले तरी ट्रान्सफॉर्मेशन होतंय. मीन्स व्हॉट वी कॅन ऍटलीस्ट प्रूव्ह दॅट प्रोटीन इज नॉट द ट्रान्सफॉर्मिंग प्रिन्सिपल, बरोबर, कारण की आपण प्रोटीन काढून टाकले. या इन द थर्ड केस व्हॉट वी हॅव डन, इन थर्ड केस वी हॅव ऍडेड इन द ट्यूब मध्ये काय काय, अगेन ट्यूब कंटेन्स प्रोटीन, DNA, RNA, बट हिअर वी ऍडेड रायबोन्यूक्लियस म्हणजे RNAs ला ऍड केलं. सो आफ्टर ऍडिंग RNAs व्हॉट इट विल हॅपन, RNA ला तो डिस्ट्रॉय करेल, RNA निघून जाणार. ओके, म्हणजे याच्यात काय आता ओनली प्रोटीन्स अँड DNA, स्टील इथे ट्रान्सफॉर्मेशन झालं. So from this we can prove that the RNA is not the transforming principle, कारण की आपण RNAs काढून टाकलं तरी ट्रान्सफॉर्मेशन took place, right? Yeah. In the last case, see what we have done in the sample, it contains DNA, protein, RNA सगळं आहे, but here we added deoxyribonuclease म्हणजेच काय, DNAs ऍड केलं. DNAs ऍड केलं मीन्स what, it will destroy DNA. म्हणजे आता ह्या सॅम्पल मध्ये DNA आहे का, या, सो दिस सॅम्पल डू नॉट कंटेन DNA. सो दिस सॅम्पल डू नॉट कंटेन DNA. पण इथे महत्वाचं लक्षात ठेवा, हिअर नो ट्रान्सफॉर्मेशन अकर. सो सी इन ऑल द 3 केसेस ट्रान्सफॉर्मेशन अकर्ड, बट हिअर नो ट्रान्सफॉर्मेशन अकर्ड, कारण की इथे आपण काय ऍड केलं होतं, DNAs विच विल डिस्ट्रॉय कोणाला, DNA ला डिस्ट्रॉय करतोय, तर इथे ट्रान्सफॉर्मेशन काय होतंय, नॉट. इथे ट्रान्सफॉर्मेशन इज नॉट टेकिंग प्लेस, म्हणजे ट्रान्सफॉर्मेशन झालं नाही. ओके, सो व्हॉट दिस Macleod, Avery, McCarty कन्क्लूड काय केलं त्यांनी, की वेन वी ऍडेड DNAs, जेव्हा आपण DNAs ऍड केलं तर ट्रान्सफॉर्मेशन इनिबिट झालं म्हणजे स्टॉप झालं. सो व्हॉट दे प्रूव्ड दॅट द DNA इज ओनली द ट्रान्सफॉर्मिंग प्रिन्सिपल, म्हणजे DNAs असं जेनेटिक मटेरियल अँड ट्रान्सफॉर्मिंग प्रिन्सिपल विच पासेस. ओके, तो अंडरस्टूड दिस एक्सपेरिमेंट, सिम्पल टू अंडरस्टँड. या, अँड द लास्ट अँड इम्पॉर्टंट अगेन एक्सपेरिमेंट दॅट वॉज Hershey and Chase experiment. Again these are the name of the scientists. Again they also did the experiment कशासाठी केली, to prove whether the DNA is the transforming principle, म्हणजे तो कोण ट्रान्सफॉर्म होतो. So again we will see, very simple, but they worked on what, they worked on bacteriophages. See, very simple, but you should know what are bacteriophages. लक्ष द्या व्यवस्थित इकडे. Bacteriophages means the viruses which infects कोणाला, बॅक्टेरिया. म्हणजे बॅक्टेरियोफाजेस म्हणजे काय, असे व्हायरस जे कोणाला इन्फेक्ट करतात, बॅक्टेरिया. द व्हायरसेस विच इन्फेक्ट्स कोणाला, बॅक्टेरियाला, दे आर कॉल्ड बॅक्टेरियोफाजेस. अँड दिस बॅक्टेरियोफाजेस दे आर कंपोज्ड ऑफ DNA as well as proteins. बट इन Hershey-Chase एक्सपेरिमेंट त्यांनी काय काय यूज केलं, ही यूज बॅक्टेरियोफाजेस and he used the radioactive phosphorus that was P32 and radioactive sulfur that was S35. आता you know what is radioactive? See, आपण बघतो की ब्लिंक असं करतात, म्हणजे आपल्याला कंपाऊंड चांगलं आयडेंटिफाय करायला सोपं जाईल, जे रेडिओ ऍक्टिव्हिटी दाखवतात, ब्लिंक होतात. फॉर एक्झाम्पल, सिम्पल वर्ड मध्ये सांगायचं तर ते ब्लिंक होतं. एखादी गोष्ट बघा ब्लिंक अशी झाली तर आपल्याला ती बघायला सोपी जाते. सो रेडिओ ऍक्टिव्हिटी ती जी दाखवते ती. सो हिअर दे टूक radioactive phosphorus that was P32 and radioactive sulfur. You have to just remember that what all things particular scientists took. इथे त्यांनी bacteriophages घेतले and they took the radioactive substances that was phosphorus and sulfur. Yeah, what was the experiment? हे बघा, डायग्राम बघून don't get scared. The diagram किती पण जरी अशी टफ वाटली तर it is very simple experiment. Just listen to the video properly, whatever I am saying. Yeah, he took bacteriophages. See, this is the structure of bacteriophages. हे बॅक्टेरियोफाजचे स्ट्रक्चर म्हणजे काय असतं, तुम्ही 11th ला स्टडी केलं असेल. हेड आहे, हे येस, ही टेल आहे आणि हे टेल फायबर्स आहे, असं स्ट्रक्चर आहे, आणि इथे हा DNA. ओके, आता व्हॉट ही टूक, बॅक्टेरियोफाजेस त्यांनी 2 घेतले, कारण की का, एक लेबल्ड आहे विथ, या, हा सल्फर लेबल्ड आहे, and this is bacteriophages labeled with phosphorus, म्हणजे हा प्रोटीन साठी, and this is for DNA. ओके, काय केलं त्यांनी, हा जो बॅक्टेरिया आहे, व्हॉट आर बॅक्टेरियोफाजेस, दिस इज अ व्हायरस विच विल इन्फेक्ट दिस बॅक्टेरिया. हे जे स्ट्रक्चर आहे असं,
This is the structure of bacteria. Arrow माझा कर्सर बघा. So what they did, this bacteriophages will infect this virus. Bacteriophages म्हणजे this virus will infect this bacteria. Okay. So in both cases the infection occurred, and after infection they did the centrifugation. So in centrifugation म्हणजे काय, जस्ट एक पर्टिक्युलर स्पीडवर त्यांना असं रोटेशन दिलं. आता बघा आपण मिक्सर मध्ये जो फिरवतो काय होतं, पूर्ण ब्लेंडिंग होतं. आणि आफ्टर ब्लेंडिंग काय होतं, जे इथे इन सेंट्रिफ्युगेशन मध्ये काय होतं, द डेन्सिटी ज्याची जास्त आहे दॅट विल रिमेन डाऊन, आणि ज्याची डेन्सिटी कमी आहे ते वरती फ्लोट होईल. तर सेंट्रिफ्युगेशन केलं. आफ्टर सेंट्रिफ्युगेशन व्हॉट दे फाउंड की जे सल्फर वालं होतं म्हणजे रेडिओ ऍक्टिव्हिटी सल्फर, दॅट वॉज नॉट डिटेक्टेड इन द सेल्स. म्हणजे जे व्हायरस बॅक्टेरियाला इन्फेक्ट केले, तर इन बॅक्टेरिया the sulfur radioactivity was not detected, and in case of phosphorus it was detected. म्हणजे जे बॅक्टेरियाला आपण इन्फेक्ट केलेलं व्हायरसनी विच कंटेनिंग रेडिओ फॉस्फरस ते आपल्याला सेल्स मध्ये दिसले. सिंपल. इन केस ऑफ रेडिओ सल्फर वी डिड नॉट गेट एनी cells with radioactivity of sulfur, and in case of phosphorus we found the radioactivity. Simple. मग याच्यावरनं प्रूफ काय दिलं हर्शी-चेजनी? सिंपल अगेन की बॅक्टेरिया विच वर इन्फेक्टेड बाय व्हायरस विथ रेडिओएक्टिव्ह डीएनए, कारण की सी डीएनए कंटेन्स फॉस्फरस अँड प्रोटीन कंटेन्स सल्फर. सो वी हॅव टूक द रेडिओएक्टिव्ह सल्फर अँड रेडिओएक्टिव्ह फॉस्फरस. तर आपल्याला इथे काय मिळालं की फॉस्फरस डिटेक्टेड इन सेल्स अँड सल्फर वॉज नॉट. जिथे सल्फर आहे म्हणजे प्रोटीन्स, म्हणजे याचा अर्थ प्रोटीन इज नॉट द ट्रान्सफॉर्मिंग प्रिन्सिपल. बट फॉस्फरस डिटेक्ट झाला म्हणजे फॉस्फरस व्हायरस मधनं बॅक्टेरिया सेल मध्ये काय झाला? येस, इट वॉज पास्ड. म्हणजे व्हॉट इज द व्हेरी इम्पॉर्टंट, इट वॉज प्रूव्ड दॅट जेनेटिक डीएनए इज द जेनेटिक मटेरियल अँड पास्ड फ्रॉम व्हायरस टू बॅक्टेरिया. कारण की फॉस्फरस इट वॉज डिटेक्टेड इन बॅक्टेरिया अँड फॉस्फरस इज द मटेरियल वी हॅव टेकन फॉर डीएनए. म्हणजे प्रूफ काय मिळालं की द डीएनए गॉट ट्रान्सफॉर्म, म्हणजे पास झाला फ्रॉम व्हायरस टू बॅक्टेरिया. सो अगेन द हर्शी अँड चेजनी पण काय प्रूव्ह केलं? DNA is the genetic material which get transformed. Okay. So have you understood all these three experiments? They were very simple. You have to just remember, see, study in the video with the help of diagram. Just listen to my video and concentrate on the diagram. Very simple. Griffith, Avery, McCarty and Macleod, and third was the Hershey-Chase. And just remember what all things they took. In Griffith, they just took S strain and R strain and the heat killed, right? In the Avery McCarty, they added the enzymes protease, RNAs, DNAs, and in third case Hershey-Chase, they took bacteriophages, means the virus which will infect bacteria. Simple. Just see the video. If you will see the video once, you will understand. See, if you have any doubt, please put in the comment box so that I can solve your doubts. So thank you. In next session, we will deal with the next topic. Thank you for this session. So if you like my video, please subscribe to my channel Ashu's Biology and press the bell icon to receive the notifications. Thank you.